दही हंडीच्या निमित्ताने पुन्हा एकदा थरथराट सुरू होणार आहे. लाखा लाखांच्या बक्षिसांच्या आमिषाने उंचच उंच हंड्या फोडण्यासाठी गोविंदा एका पायावर सज्ज होतील. पण दही हंडीचा हा थ्रिलिंग जल्लोष काहींना आयुष्यभराची सजा देऊन जातो. बघूया एक विशेष रिपोर्ट. दही हंडी म्हटलं की दयानंदला आठवतो तो उत्साह, जल्लोष आणि थरार. पण या थराराला एक काळी किनारही आहे. 2008 मध्ये चाळीतल्या गोविंदांसोबत दही हंडी फोडण्यासाठी तो मोठ्या उत्साहात गेला. पण घरी परतला तो या दोन कुबड्यांची सोबत घेऊनच. दही हंडीसाठी लावलेला मानवी थर दयानंदाच्या अंगावर कोसळल्यामुळं त्याच्या मानेला मोठी दुखापत झाली. कधी काळी नोकरीवर असलेला 30 वर्षीय दयानंद गेल्या 5 वर्षांपासून घरीच आहे. डिलाईल रोडवरच्या वाणी चाळीत हालाखीच्या परिस्थितीत आपल्या कुटुंबासह तो राहतोय. शरीर एकदम कमजोर झाले, त्यामुळे काही ना काहीतरी त्रास होतोच शरीराला आणि आजारच असतो. म्हणजे जगणं पण अशक्य झालेलं आहे. आता असं वाटतंय जगण्यापेक्षा ते मेलेलं बरोबर, घरच्यांना पण त्रास नाही आणि कुणालाही त्रास नाही होणार. असं एकदम परिस्थिती एकदम बेकार झाली. कामाधंद्याला पाठवू शकत नाही, झाडा लगीवरती कंट्रोल नाही. तर माझ्या कमीत कमी या छोट्या मुलग्याला तर तुम्ही कुठेतरी चांगली सर्व्हिसवाली नोकरी द्या. सरकारला एवढी विनंती आहे माझी की ह्याला काहीतरी थोडीफार पेन्शन वगैरे, याला काहीतरी असं काहीतरी ह्याला काहीतरी करा याच्यासाठी. बस मला एवढीच माझी विनंती आहे त्यांच्याकडं. आग्रीपाड्याच्या BIT चाळीतल्या योगेश खताते या गोविंदाचीही हीच कथा आणि तीच व्यथा. आई वडिलांचा एकुलता एक असलेला योगेश 2011 मध्ये दहीहंडी सराव शिबिरावेळी 4थ्या थरावरून पडला आणि वयाच्या 21व्या वर्षीच हातात कुबडी आली. त्यामुळे शिक्षणही अर्धवट सोडावं लागलं. नोकरी करण्याची इच्छा आहे पण नोकरी मिळत नाही. ज्या वयात घरची जबाबदारी सांभाळायची त्या वयात घरच्यांनाच याला सांभाळण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. एक जोपर्यंत मंडळ 2-3 महिने 3-4 महिने बघतं, नंतर मग कोण बघत पण नाही. ते पण हार्डली बघायचं असेल तर बघतात, नंतर मग त्यांची पण तेवढी जो तो आपापल्या कामामध्ये वेळ देतो. मग आपल्याला कोण पुढे बघत नाही, आपले घरातले बघतात नाही तर आपण आपलं स्वतःचंच बघायला लागतं. दयानंद भादवणकर आणि योगेश खताते हे एकटेच नाही आहेत. दरवर्षी त्यांच्यासारखे जवळपास 800 गोविंदा दहीहंडी फोडताना मुंबईत जखमी होतात. त्यापैकी सुमारे 450 गोविंदांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करावं लागतं. यापैकी दरवर्षी सरासरी 3 गोविंदा गंभीर जखमी होऊन कायमचे अपंग होतात. त्या सगळ्या गळ्याच्या खाली त्यांचा सगळं भाग निकामी होतो. म्हणजे तो चेतन राहत नाही, त्याला काही काम करता येत नाही, फक्त तो मेंदूने बोलू शकतो फक्त, बाकी काही करू शकत नाही. अशा स्थितीमध्ये त्या वर्गातल्या त्यांच्या आई वडील असतील, त्यांच्याकडून मुलाकडून काही अपेक्षा असतात. हा जर का मुलगा जर का निकामी झाला तर त्या आईवडिलांकडे कोण बघणार. ऐन तारुण्यात अंथरुणावर पडून राहण्याची वेळ या जखमी गोविंदांवर येते. समोर उभं आयुष्य पडलेलं असताना त्यांच्यावर परावलंबी होण्याची वेळ आली आहे. दहीहंडी खेळण्यासाठी उंचच उंच थर रचणारी ही तरुण मुलं मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातली आहेत. दहीहंडी मंडळ, राजकीय नेते थोडे दिवस आर्थिक मदत करतात, पण त्यानंतर जे भोगावं लागतं ते या गोविंदांना आणि त्यांच्या कुटुंबियांना. लाखा लाखांच्या हंड्यांचं आमिष दाखवणाऱ्या आणि गोविंदाचा इव्हेंट बनवणाऱ्या राजकीय नेत्यांनी दहीहंडीला मार्केटिंगचं स्वरूप आणलं. या नेत्यांची एक दिवसाची मजा होते, पण सजा भोगावी लागते या जखमी गोविंदांना कायमची. एक दिवसाच्या थरांच्या स्पर्धेत उतरताना आयुष्याच्या स्पर्धेत आपली हार तर होणार नाही ना, याचा विचार गोविंदाने एक वेळा नव्हे तर 10 वेळा करण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास, एक पाऊल पुढे.